नमस्कार। आज आम्ही ह्या व्हिडिओत गोयची स्पेशल बांगड्या उर्द मेथी करच पळोवया। उर्द मेथी करच्याक आमक जाय अर्ध चमचो मेथी, 1 चमचो तांदूळ, अर्ध चमचो उर्दा डाळ, पन्नाक अर्ध कांदो आणि 7-8 मेथी दाणे। मसाल्याक उरिल्लो अर्ध कांदो, 3 ते 4 सुकी मिरसांग, थोडीशी आमसाण, 1 वाटी सोय, 1 चमचो हळदी पिठो। हे 8 ल्हान बांगडे आसात। बांगडे बरे करून धुवन बारीक तुकडे कापून घेवका आणि ताचे नंतर ताका हळदी पिठो, मीठ आणि मिरसांगे पिठो लावन मॅरिनेट करचे दवरका। एक फडण्या आयदनात मेथी, तांदूळ आणि उर्दा डाळ सुकी भाजून घेवका। भाजताना तेल घालचे ना, गॅसा फ्लेम मीडियम दवरका। हे भाजचे सामान करपुचे ना। मेथी, तांदूळ आणि उर्दा डाळीचो भाजील बरो परमळ येतपर्यंत भाजून घेवका। हे भाजून जाल की एक मिक्सर आयदनात काण घेवका। त्याच मिक्सर आयदनात कांदो, आमसाण, हळदी पिठो, सोय, सुकी मिरसांग आणि थोडेशे उदक घालून गंध मसाला वाटून घेवका। उर्द मेथीचो मसालो रेडी आसा। उर्द मेथी करची कायलीत थोडीशी तेल हुनकन घेवका। तातू भितर 50 मण दवरील मेथी घालका। मेथी पुटपुटील की बारीक शिंदून दवरील कांदे घालका। कांदो जराशी मऊ जाऊन गुलाबी कलर येतपर्यंत भाजून घेवका। कांदो भाजून जाल की तातूत मॅरिनेट करून दवरील बांगड्या तुकडी घालका। थोडेशे उदक घालून बांगडे 1-2-3 मिनिट शिजवून घेवका। ताजे नंतर तातूत वाटून दवरील मसाला घालका। आंबट पातळ करच्याक एक सुमार अर्ध पेलो उदक घालून घेवका। बांगडे मॅरिनेट करताना मीठ लायिल्ले उरता, तशमण मसाल्या पुरती मीठ घालून घेवका। आता धाकणी धापून मसाल्याक एक गजगज येवचे सोडका। आमटाक गजगज येईल की गॅसा फ्लेम ऑफ करून घेवका। वयल्यान 1 चमचो खोबरेल तेल घालका आणि ताबडतोब धाकणी बंद करका। अश केल्यान उर्द मेथीक खोबरेल तेलाच बरो वास येता आणि ताजी रूच आणि वाढता। हुन बांगड्या उर्द मेथी शीता बरोबर घेवचे रेडी आसा आणि हाजे बरोबर बेस्ट कॉम्बिनेशन म्हळ्यार गोयचे गरम गरम पाव। बांगड्याची जास्त करून फ्राय नाल्यार तेपळा आंबट करतात। डिफरंट म्हण एक पटी ही उर्द मेथी कन पळया। डिश कशी जाल म्हण आमकां कमेंट कन कळया। आमगेल व्हिडिओ आवडल्यार लाईक शेअर करा आणि आमगेल चॅनल सबस्क्राइब करा। धन्यवाद।